दादा शिराळी कशी दिली? 5 रुपये. आणि शेपू द्या. किती देऊ? 2 जुड्या द्या. बर. ठीक आहे. किती झाले? 10 रुपये. स्वप्ना. अरे हाय प्रकाश, कसा आहेस? मजेत. तू कशी आहेस? मस्त मजेत. प्रॅक्टिस कशी चालली आहे? फर्स्ट क्लास. अगं पण राहुल कुठे आहे? कुठे आहे म्हणजे? गेले कित्येक दिवस तो प्रॅक्टिसलाच येत नाहीये. सर पण रागावलेत त्याच्यावर. प्रॅक्टिसला येत नाहीये? कसं शक्य आहे? अरे पण तो रोज सकाळी लवकर उठून निघतो. आता तुला वाटत असेल मी खोटं बोलतोय, तर उद्या सकाळी तूच येऊन बघ. चल येतो मी, बाय. हा का प्रॅक्टिसला जात नाही कळतच नाही मला. कारण तो शास्त्र शुद्ध खेळतो म्हणून त्याची एवढी शतक झाली. नेहमी बॉलरच्या हाताकडे लक्ष ठेवायचं की तो कसा बॉल टाकणार आहे, म्हणजे तो स्पिन टाकणार आहे का इन स्विंग टाकणार आहे का आउट स्विंग टाकणार आहे की बाउन्सर टाकणार आहे. सचिन नेहमी असंच करतो, समजलं? अक्का तो इंडियन टीम में क्यों नहीं जाती? गेली असते रे, पण ती तर बॉयज लोकांची टीम आहे ना, आणि मी गर्ल आहे. पण माझा दादा जाणार आहे इंडियन टीम मध्ये क्रिकेट खेळायला, तो सुद्धा सचिन सारखा. अरे कुठे गेले सगळे? आणि तू का थांबलास? ये मेरा बैट है. सॉरी मी विसरले, घे. आई आई ग. आले आले. काय आलं वाटतं ऑफिस? आलं, भाजी आणली आहे आणि शिराळी मिळाली आहे. दादाला आवडतात ना आज रात्री करा भाजी. बर बाय. तुझ्या गोळ्या? हो. आणि मी बाबांसाठी मानेचा नवीन पट्टा आणलाय. बर बर, पाणी तर घे आधी. तुझ्या केसानं मेहंदी लावायची होती, मेहंदी घेऊन ये म्हटलं होतं. विसरले. स्वप्ना, दुसऱ्यांच्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेव, स्वतःकडे मात्र दुर्लक्ष. उद्या आणते ना ग. बर. बाबा कुठे आहेत? बाबा बाबा बाबा, काय झालं तुमचं? स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे तुम्हाला? डॉक्टरांनी आराम करायला सांगितलाय, केसुडी काय हातात घेतली? नवीन पट्टा आणला तुमच्यासाठी, द्या ती इथे. तत्व तत्वाड येतात. हिअरच घेऊन मला घरी बसवलं. मी काय फक्त 2 वेळा जेवायचं, काहीच करायचं नाही. हे माझ्या तत्वाच्या बाहेर आहे. ती तुमची तत्व ठेवा बाजूला. त्यांच्या पायीच जबरदस्तीनं व्हीआरएस घ्यायला लावली ना कॉलेज मॅनेजमेंटनी. उगाचच अन्याय सहन करणार नाही.
टिळक आगरकर यांचा प्रभाव असलेली माणसं आहोत आम्ही. वागणार नाही आणि तत्व सोडून वागणार नाही. हो, त्या तुमच्या तत्वांपैकी तुम्ही काहीतरी काम करत बसता आणि डॉक्टरांची बिल भरत बसते स्वप्न. ओके ओके ओके, झाले तुमचे नेहमीचे डायलॉग्स. बर मला आधी सांगा, राहुल दादा प्रॅक्टिस होऊन आला का गेलाय त्या विद्याला भेटायला? फुला सजणी प्रीत फुला सजणी जडला जीव तुझावरी. प्रीत फुला सजणी जडला जीव तुझावरी. खेळ खेळता छेड छेडता, खेळ खेळता छेड छेडता, जडला जीव तुझावरी. मीच तुझी सजणी, मीच तुझी सजणी, फुला सजणी. फुला सजणी. प्रीत फुला सजणी जडला जीव तुझावरी. खेळ खेळता छेड छेडता, खेळ खेळता छेड छेडता, जडला जीव तुझावरी, जडला जीव तुझावरी, जडला जीव तुझावरी. स्वप्ना, स्वप्ना, माझी गिटार कुठं आहे? स्वप्ना, तुला किती वेळा सांगितलंय त्या गिटारला हात लावू नकोस म्हणून? बघत होते की मला माझ्या दादासारखं गाता येतंय की नाही ते. अच्छा, आजकाल माझ्या कानावर ऐकू येतंय की माझा दादा खूप छान गातो. ऑफकोर्स, ऐकव ना एखादं गाणं. ऐकव, दे. देणार नाही स्वप्ना, देणार नाही स्वप्ना. बाबा, अरे स्वप्ना, स्वप्ना गिटार दे. नाही
स्वप्ना स्वप्ना गिटार दे. अरे काय चाललंय तुमचं? बाबा हिला सांगा गिटार द्यायला अगोदर. दे भाई त्याचं तुंतुण. बाबा स्वप्ना दे. स्वप्ना स्वप्ना माझी गिटार स्वप्ना माझी गिटार दे. तू गिटार देणार आहेस की नाही? आणि इकडे स्वप्ना मारे. का नाही गेला तू 2 दिवस क्रिकेटच्या प्रॅक्टिसला? एवढी अंगावर काय येतेस तू? येणार जर तू क्रिकेट सोडलास, क्रिकेटची प्रॅक्टिस सोडलीस ना तर बघ काय करशील. कट्टी घेईन तुझ्याशी. स्वप्ना लहानपणापासून ऐकतोय मी, पण हे तुला कधी जमलेलं नाही. ओके हो का? येस. पण तू का गेला नाहीस क्रिकेटच्या प्रॅक्टिसला? स्वप्ना तुला कळत कसं नाहीये, युनिव्हर्सिटीचा बेस्ट बॅट्समन म्हणून संपूर्ण आयुष्य काढायचं का मी? मग तुला काय वाटतं, तू खूप मोठा सिंगर होऊ शकतोस? हो मी खूप मोठा सिंगर होऊ शकतो. हे बघ स्वप्ना, मला क्रिकेट मध्ये करिअर करायचं नाही, मला फक्त सिंगिंग मध्ये करिअर करायचंय. आणि यापुढे तू माझं डोकं खायचं नाहीस प्लीज. अगं हे हळू. अगं बाई रिटायर्ड प्रोफेसरची पाठ आहे माहितीये मला. मग तू काय माझी पाठ म्हणजे क्रिकेटचं ग्राउंड समजलीस काय? डिस्टर्ब करू नका. अगं बाई डिस्टर्ब तू करतेस मला. स्वप्ना काय ग? अगं आटपलं की नाही तुझं? अगं हा सचिन तेंडुलकर आउट होईपर्यंत माझा मसाज आटपेल की नाही माहित नाही. हा माझा मसाज संपेपर्यंत स्पॉन्डिलायटिस एक तर वाढणार आहे. हळू का बाई, कमी होणार आहे, कमी होणार आहे. अगं स्वप्ना ऑफिसला नाही जायचं का आज तुला? नाहीतर रोज ऑफिसला जरा उशीर झाला की बॉस ओरडेल बॉस ओरडेल म्हणत असतेस. आज नाही वाटतं ओरडणार तुझा बॉस? अगं कसं ओरडेल, तो सुद्धा हिच्यासारखा सचिनचा फॅन असेल. सॉरी सॉरी सॉरी, आज माझा बॉस सुद्धा माझ्याच सारखी सचिनची बॅटिंग एन्जॉय करत असेल. माझ पिय खायचा नार्या. बदा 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 नार्या. अरे नार्यो आईलो बघ, मरत परत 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 इलो बघ. काय रे अल्बर्ट पिंटो साहेबांचा विजय असो. हळू हळू मोडशील रे मोडशील, मराठी माणसं आहेत का वाकू नाही रे? नाहीतर UP बिहार पंजाब मद्रास सगळे येतील, मी मुंबईकर बी मुंबईकर म्हणून सगळं माल खाऊन जातले आणि तू रडतलेस. मुद्रा कर पण ताट माने. मुजरा इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा. हाँ दुपट्टा मेरा, हाँ दुपट्टा मेरा, हाँ दुपट्टा मेरा. हाँ नवीन उमराव जान वेळ मिळाला की हा नाताला सुरू होतो. सॉरी बर आता लगेच बार मध्ये जायचंय. ते बार नाही रे, बर म्हटलं मी. आय एम सॉरी सर. क्रिकेटची मॅच असून सुद्धा सर्व टायमावर आले मला खूप आवडलं रे. येस सर मलाही आवडलं असतं जर या खुर्चीवर अजून एक माणूस. स्वप्ना. येस सर. ती का नाही आली? का कशासाठी नाही आली ती? नाही येण्याचं कारण पण मी बोलतो मॅच आहे म्हणून ती नाही आली. पण सर अशा काम चुकार माणसाला ठेवायचं कशाला ऑफिस मध्ये? अरे धक्के मारून हाकून नाहीत समजलं? आणि आणि सर त्या जागेवरती माझ्या मेवणीला चिटकवून घ्या ना सर. त्याने काय होणार? बरंच काय होईल साहेब. सर माझ्या मेवणीला या ऑफिस मध्ये जर तुम्ही चिकटून घेतलं ना सर, तर माझी माहेरी रुसून बसलेली माझी बायको माझ्या घरामध्ये परत येईल सर. माझं घर आनंदानं नाचायला लागेल सर. सर मला जेवा खावायला मिळेल सर. सर ती माझ्याशी भांडणार नाही साहेब. 15 दिवस झाले. गपरे गपरे. एक सेकंड थांब. मार गेलेले बाडी परत आणण्यासाठी ऑफिस उघडून बसला हूं. आय एम सॉरी सर. बट सर क्रिकेटची मॅच बघण्यासाठी आपला स्टाफ दांडी मारून घरी बसतो हे तुम्हाला पटतं? पटतं? पटतं?
रिमेक चालू आहे. नाही सेम डायलॉग सेम सीन. इकडचा डॉन कोण असा? मालक आपण मला बोलू दे. येस सर. बोलता उगीत उगीराव. अरे मोरे मोरे असं का लहानवर असा? माझा रिझल्ट आहे, वर्क पाहिजे माझा. काम तुझ्याप्रमाणे करतले उलट करून टाकतले. अरे ऐका ना बोरे, गोंजे सारखा हसता तोंड उचकून. साहेब माझा चेहराच तसा आहे. ओय जोक करता काय पेंट करतले तुका? वास्कोचा मोडगा करून मापसात पार्सल पाठवतले. अरे लावणी करता हो, तमाशा करता हो. ही ऍक्टिंग होती. कशी वाटली माझी ऍक्टिंग? ही ऍक्टिंग होती. शिरा पडली तुझ्या तोंडात. घाबरलो ना मी. पण मॅच साठी कोणी डांडी मारली मी खपून घेणार नाही. डिसमिस करतोले. वा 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 साहेब, वा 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 वा, काय ऍक्टिंग आहे साहेब. ही ऍक्टिंग नव्हती, मी खरोखर रागवले. डान्स ऑफ ब्लॅक. हा कुठे गेला? हे स्वप्ना स्वप्ना, डिस्टर्ब करू नकोस रे दादा. ये बघ बस काय खेळतोय बघ सचिन तेंडुलकर. काय एक एक स्ट्रोक बघशील ना त्याचे. तुला पण बरंच काही शिकण्यासारखं त्याच्याकडून. 65 रन्स केलेत त्याने. बघितली असते मी, पण मला कॉलेजला जायला उशीर होतो आणि दांडे मारून चालणार नाही. जाऊ मी स्वप्ना? खरंच जाऊ? जा ना, डिस्टर्ब नको करू. ओके एक मिनिट एक मिनिट. काय रे तुला काय वाटलं? सचिन तेंडुलकरच्या नादात मी माझ्या दादाकडे दुर्लक्ष करेन? हे घे. आणि काय रे, आज धाकट्या बहिणीकडे पैसे मागायला लाज कसली वाटते? ही अख्खी पर्स आहे ना ती तुझीच आहे. नो थँक यू. जरा हसून तरी थँक्स म्हण. बर बाबा थँक यू. बस हा सचिन अजून कसा नाही आला? फोर नाही ग बाई, आता सिक्स मारले त्यांनी. ये लवकर बाहेर. फोर मारली. हो वन बाउन्स. आणि बघाशी फोर होता का सिक्स? तू बघ ना, आता फोर होता. ठीक आहे ना, आता फोर तर फोर. मला नाही आहे चिठी वाजवता अशी. मला येते ना, मला येते. Celebration for England, disappointment for the huge number of Indian fans in the crowd. That might be the death knell for India. आईचा लवकर डबा दे, मला उशीर झालाय. आता ऑफिसची आठवण झाली, सचिन आउट झाला वाटतं. असू दे. काही योगा योग आहे बघा. एक सचिन आउट झाला, दुसरा सचिन इन झाला. काका मीच आउट झालो, मीच इन झालो. काय तुझ्याबद्दल नाही बोलत आहे मी, सचिन तेंडुलकर बद्दल बोलतोय मी. हो नो आउट झाला राहुल. एवढ्यांदा ओरडतोस रे तू?
तुझ्या ओरडण्याने कॉन्सन्ट्रेशन डिस्टर्ब झालं त्याचं आणि आउट झालाय तो. काका ये बस. तुला नेहमी 10 मिनिटं उशीर का होतो रे यायला? काय झालं काका? राहुल गेला. राहुल गेला कॉलेजला. 10 मिनिटंच कशी रे चुकामुक होते तुझी? आयुष्यात तुला 10 मिनिटाचं महत्व आता नाही कळणार. म्हणून माणसाने आयुष्यामध्ये काही नियम काही बंधनं पाळावे. काय समजलं? म्हणून वेळ पाळली पाहिजे. यांच्यात आवडीत कोण सापडलाय आज? सचिन वाटत. वेळेला सांभाळून नेलं तुम्ही तर वेळ तुम्हाला सांभाळून नेईल. काय समजलं? वेळ पाळली पाहिजे. कुणी? आम्ही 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 आम्ही. अरे इंग्रजांनी इतकी वर्ष जगावर राज्य का केलं? का? कारण त्यांचे काही संकेत होते. संकेत? तत्व. तत्व. चल बाय बाय. आई येते का? हे बघ क्रिकेट मध्ये रक्त रक्त भिजलेलं आहे. तर सांगण्याचा मुद्दा. अगं अगं हे स्वप्न पाण्याची बाटली राहिली. काय गाय मला आधीच उशीर झालाय. अगं पण तर उशीर. बरं झालं सचिन येते, त्यालाच सांगते सोडायला. अरे सचिन चल मला ऑफिसला सोड, तुला ऑलरेडी उशीर झालाय ना. मला खूप उशीर झालाय. अरे मी काय म्हणतो? काय बघतो? चल उठ. मी काय म्हणत होतो? गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग सर. राहुल कम विथ मी. यस सर. गुड मॉर्निंग राहुल. परवाच्या मॅच बद्दल तुला काय वाटतं? खरं तर हरभजन गिलक्रिस्टची विकेट घेतली ना, तोच तो मॅचचा टर्निंग पॉईंट होता. येस सर. पण अजूनही भारताची बॅटिंग साईड म्हणावी तशी समाधानकारक वाटत नाही. काय? येस सर. मला असं म्हणायचं आहे, यंदाचा इंटर कॉलेजचा कप दरवर्षाप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत आपल्याकडेच यायला हवा. काय? येस सर. बस ना. नो सर. थँक्यू सर. व्हॉट? येस सर नो सर. एनी प्रॉब्लेम? नो सर. मग तू क्रिकेटच्या प्रॅक्टिसला का जात नाहीयेस? तुझ्या कोचनं माझ्याकडे कंप्लेंट केले की गेले कित्येक दिवस तू क्रिकेटच्या प्रॅक्टिसला गेलेला नाहीयेस. सर ऍक्च्युली सर गाण्याच्या प्रॅक्टिसमध्ये बिझी होतो सर, म्हणून. गळ्यात गाणं असायलाच हवं. माणसाच्या अंगात कलाही असायलाच हवी. म्हणून क्रिकेटकडे दुर्लक्ष करून कसं चालेल? तुझ्याकडून कॉलेजच्या खूप अपेक्षा आहेत. माझी खात्री आहे की तू उद्याचा इंडियाचा बेस्ट क्रिकेटर होणार आहेस. सो कीप प्रॅक्टिसिंग. येस सर. माझ्या शुभेच्छा. थँक्यू सर. यू मे गो नाऊ. सर स्वप्न आल्या. नमस्ते. हॅलो सर. काय हॅलो सर? हे हॅलो म्हणायची वेळ असा? तू ऑफिसात उशिरा का आली मागे सांग. सर याचा अर्थ तुम्ही आज मॅच मिस केली? काय खेळलाय सचिन तेंडुलकर? काय खेळलाय? क्रिकेटच खेळलाय ना. मागे सांगतेस तू? सर 4 वर 4 6 वर 6 मारत होता. मग काय झाला? शेवटी 93 वर आउट झाला तो. सर याचा अर्थ तुम्ही सुद्धा मॅच बघत होता ना? ए नाही ते सोडू दे. मका तुम्ही ऑफिसात टंगल मंगल करता असा माझ्या कानावर आला असा. ही तुम्ही डिझाईन केलेली खेळणी हलत नाही, डुलत नाही, चालत नाही. आता यांका ही करायची कशी? सर सर याला चावी द्यायची असते. अच्छा त्याला चावी द्यायची असते. आणि ह्याला काय द्यायचं? त्याला कुठे चावी? ह्याला बटण आहे. सॉरी सर, हे चावीच आणि बटनाच माझ्या लक्षातच आलं नाही सर. पी ए. आता काय सर, मग अशी म्हणालात बार, आता म्हणताय पी ए. आता कुठून जाऊन मी पिऊन येणार? हे तुका सांगू होत नाही ह्यांका चावी देतो म्हणा. सर तुमचे डोळे? हा बंद पडलेले नाही ह्यांका मी चावी देता. तसं नाही पण ते लाल झालेत. सर तुम्ही आजकाल स्वतःकडे फारच दुर्लक्ष करताय. हा तुम्ही पुन्हा ड्रिंक्स घ्यायला सुरुवात केली आहे ना? नाही ग. तुम्ही जर पुन्हा ड्रिंक्स घेतलीत ना तर मी रागावेन तुमच्यावर. नाही नाही तसं नाही ग. थांबा, आता तुमच्या मम्मीनाच फोन करून सांगते. आज
आजपासून मी दारू पिणार नाही, तुझी शपथ बस। हात धरा तुला काय पिणार आहे, शपथ खाल्ला तुझा। सर मस्टर द्या, मस्टर तू नस्तर आहे, हे घे मस्टर। एक्सक्यूज मी, पेन घेऊ आहे माझ्याकडे। असं नस्तर तुझा बांधतलं बिस्तर। आय एम सॉर। काय करतो तू, कुठवर बघू ना तुझं? हा बघ असं नीट, हा उभा राहा अंदर, पाय स्ट्रेट, हटाक रे। व्हेरी गुड। एक्सक्यूज मी सर, सर नमस्कार, मी स्वप्ना। वेल प्ले, वेल प्ले। मी स्वप्ना। स्वप्ना, अच्छा अच्छा, तू फोन केला होता, बर बर बोल। सर मी राहुल कुलकर्णीची बहीण आहे। ओहो राहुल, तो कीर्ती कॉलेजचा स्टुडंट, ही इज अ फॅन्टॅस्टिक बॅट्समन, फॅन्टॅस्टिक बॅट्समन करत रे ना त्याला। अरे त्याला संधी मिळाला हवी होती सर, त्यासाठीच मला तुमची मदत हवी होती। माझी काय काय करू शकतो मदत मी? सर माझी अशी इच्छा होती की तुम्ही त्याला ट्रेनिंग द्यावं। पण त्याला या क्लबचा मेंबर व्हावं लागेल। सर आम्ही तयार आहोत पण जा ना तिथे ऑफिस मध्ये जा, रिटसर फॉर्म भरा, फी भरा आणि मी नंतर येऊन संमतीची सही करेन। नीट टाक ना जरा। म्हणजे तुमची परमिशन आहे सर? ऑफकोर्स, राहुल सारख्या मुलाला, ए राहुल सारख्या मुलाला शिकवायला मला अभिमान वाटेल। थँक यू सर, थँक यू व्हेरी मच। जरा दुर्लक्ष झालंय तुमचं, काय नीट नीट खेळा ना। आयुष्यभर नेट मध्ये खेळणार का तुम्ही? आई ग, माझे ते दागिने कुठे आहेत? का ग, तुझे कप्प्यातच आहेत काळ्या बॅगेमध्ये, ऑफिसमध्ये पूजा आहे वाटतं। नाही ग, दादासाठी हवेत। दादासाठी म्हणजे? अगं दादाला MIG क्लबमध्ये ॲडमिशन घ्यायची आहे तर फीज भरायला त्याला पैसे हवेत ना। म्हणजे ते दागिने गहाण वगैरे टाकायचा विचार आहे की काय तुझा? हो स्वप्ना, आई अगं स्वप्ना ऐक, माझा ऐक, असा वेडेपणा करू नकोस तू। आई काय ग, मी काही वेडेपणा करत नाहीये, तू कशाला काळजी करते? अगं काळजी करू नको नाहीतर काय, असं भलत असेल तर कसं ठरवतेस तू? भलत असेल तर कुठे आई, दादाकडे बघितलंस ना कसं तोंड लटकवून बसलेला असतो, मला नाही आवडत ते। म्हणून मी असा विचार केलाय की दादाला MIG क्लब मध्ये क्रिकेटच्या ट्रेनिंगला पाठवायचं, मग कशी वाटते आयडिया? अगं पण उद्या अचानक तुझं लग्न ठरलं तर आम्ही कोणाकडे हात पसरायचे? माझ्याकडे, मी आहे ना तुझी लाडकी लेक। चेष्टा नको ग, हे मला तुझं वागणं अजिबात पटत नाही। आई तू कशाला काळजी करतेस, आपला दादा आहे ना, एकदा काय तो इंडियन क्रिकेट टीम मध्ये सिलेक्ट झाला की मग बस, मग पैसाच पैसा, दागिनेच दागिने। हो पण नाही झाला तर? तर आयडिया, मी लग्नच नाही करणार आणि दागिन्यांसाठी हपापलेल्या मुलाशी कशाला लग्न करायचं, त्यापेक्षा लग्न न केलेलंच बरं नाही का? काय आणि आई, लग्न नाही म्हणजे दागिन्यांचीच गरज पडणार नाही, आहे की नाही बेस्ट आयडिया? स्वप्ना हे जे काही तू करतेस ते मला बरोबर वाटत नाही, थोडी थांब, मला बाबांची तरी बोलू दे। नको ग आई, आधीच बाबांचे तत्व त्यांच्या मनाला घोर लावणार, त्यात आपण आपल्या मुलांसाठी काहीच करू शकत नाही याची बोचणी नको। अगं माझी स्वीट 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 मामा, दादासाठी आपण एवढं करूया ना प्लीज। अगं कसलं काही एक करणार नाहीये बाबा, पण दादाच्या करिअरचं काय? हे बघ, माझी नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आहेत, ती बघू। हळूहळू करून ती केव्हाच मोडून झाली, माझे दागिने देते मी। आई बाबा, आणखी एक एवढं करू देत तुम्हाला दादासाठी, आपण सोडवू ते दागिने, तुमचा विश्वास नाही का माझ्यावर बाबा प्लीज। हाय, विद्या, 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 राहुल ही लायब्ररी आहे आणि मुलं इथे अभ्यास करत आहेत, सो प्लीज कीप क्वायट।
विद्या, मला एक कळत नाही, तू सारखं त्या पुस्तकात डोकं खुपसून का बसतेस? तू का सारखा गिटार मध्ये डोकं खुपसून बसतोस? कम ऑन विद्या, आय विल बी द नेक्स्ट रॉक स्टार, यू नो. आय नो येस, स्टार होशील की नाही माहित नाही, पण रॉक नक्की होशील. कम ऑन विद्या, म्हणजे काय दगड? ए प्लीज, मग नंतर मागे मागे लागू नका माझ्या. राहुल प्लीज प्लीज ऑटोग्राफ दे, प्लीज प्लीज. राहुल तुझं काय झालंय माहितीये? एक ना धड भाराभर चिंध्या. क्रिकेट जमत नाही, चला गाणं म्हणून पाहूया. हे एक मिनिट, कोण म्हणतं असं मला क्रिकेट जमत नाही म्हणून? अरे मग क्रिकेट सोडून हे काय नवीन गायचं खूळ आहे? मला सांग, तुला वकील का व्हायचंय? कारण ते फील्ड मला आवडतं. एक्झॅक्टली, मला सुद्धा हे फील्ड आवडतं, कळलं? यू आर इम्पॉसिबल. हाय गाइस. हाय. हाय बैला. एक मिनिट, तू इतक्या वेळ कुठे गायब होतास? अगं मी MIG क्लबला गेलो होतो. राहुल आणि मी जॉईन केलाय MIG क्लब. ओ सचिन, थँक्स माझी फी भरल्याबद्दल. याच्या पचाय का? मी नाही तुझी फी भरली, मग सगळे पैसे स्वप्नानेच भरलेत. मी तिच्या बरोबर फक्त गेलो होतो. राहुल शिख लहान बहिणीकडनं काही. शिका? राहुल ती स्वतःच शिक्षण अर्धवट सोडून तुझ्यासाठी सगळं करतीये रे. मग आपला राहुल हातात गिटार घेऊन मोठा सिंगर व्हायची स्वप्न बघतोय. मोठा सिंगर? प्लीज एक मिनिट, मला सांग मी काय चुकीचं करतोय? राहुल तू काहीही करत नाहीयेस ना. हे तर हा खूप चांगलं करतोय. म्हणजे काही एक चुकीचं करण्यापेक्षा काही एक करत नाही ना, हे खूप चांगलं आहे. सचिन अरे राहुल, तुझ्याशी बोलण्यात खरंच काही अर्थ नाहीये. विद्या प्लीज, विद्या विद्या गेल्या. सचिन नाही, यावेळी मी तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये पडणार नाही. तुझा प्रॉब्लेम आहे, तुझा तू सॉल्व्ह कर प्लीज. अरे ऐक, आपण MIG क्लब मध्ये भेटू. अरे सचिन माझा ऐक ना, तिला दुसरं कोण समजवणार? सचिन आमच्याकडे आला होतात? हो काकांकडे. कशासाठी? अरे कमालच आहे. आई स्वप्न आली. आई बाबा, कोण होते ती मुलं आता आपल्या घरातून गेली ती? कोण ग? मला काय माहिती, तुम्हालाच भेटायला आली होती ना. मला कशाला तुमच्या दोघांमध्ये गोवताय? गोवेकर काय तू पण गोवेकर. गोवेकर? कोण गोवेकर? अगं गोव्याचे ते गोवेकर. अगं पण ती आपल्या घरी कशासाठी आली होती? अगं काय नाही देती बाबांना डिफिकल्टीज विचारायला अभ्यासातल्या. हो ना? काय थापा मारतेस तू? ती वर्गणी घेण्यासाठी आले होते. काय असते ते शाळेमध्ये ते अपंग विकलांग विद्यार्थ्यांसाठी वर्गणी मागतात ना, त्यासाठी. आई मी तुझ्यासाठी गोळ्या आण. अगं त्या राहू दे, दमून आली आहे, सात पाय धू, मी चहा देते. चल चल चल. ओके मला पण अर्धा कप. बर अगं राहू देते, आवरते मी. तू ना तुझ्या दादाला फार लाडावून ठेवलंय स्वप्न. मनात आलं की गाण्याची प्रॅक्टिस, मनात आलं की क्रिकेट, एक काही ठाम नाही. असं दोन्ही दगडांवर पाय ठेवून कसं चालेल? अगं मी आवरते म्हटलं ना. असू दे ग, मोठा आहे तो आता, जबाबदारीनं वागायला हवं त्यानं. तू काय काय आणि किती किती करणार आहेस त्याच्यासाठी? लोकांनी जरा वाह वाह केली की ह्याला वाटतं लगेच आपल्याला इंडियन टीम मध्ये घ्यायला हवं. त्याला क्लब मध्ये पाठवायचा निर्णय मला अजिबात पटलेला नाही. स्वप्ना स्वप्ना स्वप्ना, अगं काय होतंय तुला? चक्कर येते का? ए राहुल, राहुल काय झालं? अहो राहुल काय झालं? काय होतंय? स्वप्ना स्वप्ना स्वप्ना.
सांगत असते इतकी दगदग करू नकोस. सारखी धावपळ धावपळ आणि धड वेळेवर खाणं नाही, दोन पोळ्या पुरतात काय वयाला? पण ऐकणार कोण? मग अशी ऍसिडिटी होते. तू जरा गप्प बस. गोळी घेणार का बेटा? भेंटे काय का घरात? बाबा काही गरज नाहीये त्याची आता, मला बरं वाटतंय, गोळी नको. ती झोपली ना म्हणजे बरं वाटेल. झोप ग राहुल, जरा किचन मधला नळ बंद कर, चालू आहे आणि दिवा सुद्धा. पड पड तू. हा सावकाश. ही तुझ्यासाठी किती झाल्या? दोन. शाबास. हाउ स्वीट. लहानपणापासूनच. हा हे बघ, माझं तुझ्याकडे काम आहे. दोघांचंही माझ्याकडे काम आहे. क्या बात है. उतर खाली. कशाला काम आहे ना? शाबास. बोल. एवढा माझ. ए मी जातो. काय, मी आणि विद्या आम्ही दोघांनी लग्न करायचं ठरवलं. कुणाशी? एकमेकांशी. एकमेकांशी लग्न करायचं ठरवलंय. क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे थोडक्यात असं की अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. कधी करताय लग्न? या गुरुवारी? नाही, पुढच्या गुरुवारी. नाही, तुमच्या गुरुवारचा प्रॉब्लेम आहे का? रविवारी करूया. सचिन. बर, कधी करताय? एवढ्यात नाही. मग राहुलचं इंडियन क्रिकेट टीम मध्ये सिलेक्शन झालं आणि तो स्वतःच्या पायावर उभा राहिला की मग. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. कॉंग्रॅट्स. म्हणजे तुम्ही दोघांनी म्हातारपणीच लग्न करायचा प्लॅन केलाय का? शांत रा. बरं, हे बघ, तिचं असं म्हणणं आहे की आम्ही दोघांनी एकमेकांच्या घरी कल्पना देऊन ठेवली की कसं राजरोसपणे भेटता येईल ना. एक्झॅक्टली. क्या बात आहे, फर्स्ट क्लास कल्पना. घरी देऊन टाका कल्पना. मला कॅडबरी दिली म्हणजे सचिन, ही कल्पना मला द्यायची. नाही, नाही देणार. अरे बाबा, तुला फक्त एकच काम करायचं आहे, जाऊन स्वप्नाला पटवायचं. अरे मी पण हे सगळ्याला आलो की स्वप्नाला पटवायचंय. काय? स्वप्नाला पटवायचंय तुमच्या दोघांच्या लग्नासाठी. म्हणजे मार्गी लागेल नाही का? काय प्रेम? कुणाचं? तुमच्या दोघांचं. म्हणून मला तुला असं सांगायचं की आता मी तुमचं काम करणार आहे. आता माझं एक काम करायचं. काय? तू हिला गटवलीस की नाही? पटवलीस की नाही? पटवलीस की नाही? कशी पटवलीस? म्हणजे मला आहे ना ते पटवण्याचे धडे हवे. अरे सोप. कसं माहितीये का, मी आणि ही, म्हणजे मी हिला. अरे वहिनीला. सचिन गप. एक मिनिट. तुम्हाला विचारतो याचा अर्थ तुझं सुद्धा कोणावर तरी प्रेम आहे? येस. लागला लागला. कोणावर? कोणावर? ऑफकोर्स मुलीवर. हे नाव. नाव? नाव काय? नाव काय? स्वप्ना. काय? स्वप्नाला आधी पटवूया तुमच्या लग्नासाठी, मग माझ्या स्वप्नाला पटवूया. म्हणजे माझं स्वप्न नाही का? माझ्या त्या स्वप्नाला पटवायला नको का? तुम्ही मदत करणार ना मला? येस ऑफ कोर्स. क्या बात आहे, क्या बात आहे. चालेल ना? चल नक्की. अरे परमेश्वरा, सॉरी आजी, काही लागलं नाही ना तुम्हाला? सॉरी आजी, लागलं नाही तुम्हाला? सगुणा माझी मुलगी सगुणा. हा, दोन दिवस झाले ग सापडत नाही ग. कुठे राहते ती? काय आठवत नाही ग. घोटभर पाणी मिळेल का ग पोरी? हा चला चला. ऐग सचिन, असू देत, मी बघते. सांभाळ. बाय बाय. ए स्वप्ना, ए बुर्ग्या, तू पण डबा आणलायस का रे पोरा? स्वप्ना, तू अचानक VRS च्या शेतला कशी आलीस ग चेडवा? तू अशी कशी काय झाली? तुला कोणी चटकबटक केले की काय? माझं नाव फुलवंती हायर लेकरा. फुलवंती, तू कोमेजली कशी? साहेब, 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 ही स्वप्ना नाही आहे,
या फूलवंती आहेत. माहिता माका विचारल्याशिवाय कामा कोणी लावला? कोण लावणार कामाला? मिस्टर कामत. मिस्टर कामत आणि त्या बाईला कामाला लावली. तिचा रिटायरमेंट वय असा, एक अपॉइंटमेंट कोणी दिला? कामत. अरे ही कानानी आंधळी आहे, डोळ्यांनी बहिरी आहे. उद्या ऑफिस आवर मध्ये काय झालं तर जबाबदार कोण? मी. कोण? सर, मी स्वप्ना. स्वप्ना, तू आणि आजी एका टेबलवर काम करणार, एका पगार कोण देणार? खेळणी. सर, त्या आजीबाई हरवल्या. हरवल्या कुठल्या? या इथेच तर त्या. सॉरी सर. स्वप्ना, हे काय मिसिंग होम आहे? हा सगळा स्टाफ हरवल्यानंतर मला भेटला? सर, तुम्ही काही काळजी करू नका. या आजीबाई आहेत ना, त्यांच्या मुलीचा पत्ता मला सापडलाय. हा बघा. रिअली? त्यांच्या मुलीचं नाव सगुणा वरळीकर. होय, लावणीचे कार्यक्रम करतात त्या. म्हणजे तर आजीबाई ना त्यांच्या मुलीकडे सोडून येते. हा सोडून सोडून एका पण घेऊन जा. हा मुद्रा करून जमला, एका लावणी शिकव. घेऊन जा, घेऊन जा. चला आजी. कुठे नेतेस तू मला? तुझ्या मुलीकडे. बघा साहेब, बघा, गेली ती. तुम्हाला काहीही न विचारता गेली ती. तुमच्या तोंडावर ती निघून गेली. तुम्हाला फारशी किंमत असेल नाही नार्या. तुझा पगार काय? तू बोलतो किती? सर, तुझी उंची किती? तुझा रंग काय? इथं उभा राहून करतोस काय गदाली? साहेब, एक विनंती आहे. बोल. माझी बायको गेले 6 महिने तिच्या माहेरी जाऊन राहते आहे. मी तिला आणायला जाऊ काय? अरे जा बाबा, लवकर जा. दिसू नको. गो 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 गो. आणि ऐक, बोला. जाताना आपला राजीनामा देऊन जा रे. बायको, आता पडलं काय को? यायला सायको. जी.
आई तू अग कुठे होतीस तू या पोरीने मला आणलं हॅलो तुम्ही मी स्वप्ना घाबरू नका तुमची आई अगदी व्यवस्थित आहे लय उपकार झाले बघा अगदी बहिणीसारखी धावून आलीस कमाल करताय तुम्ही बहीण मानता ना मग त्यात उपकार कसले मी तुमची बहीण म्हटल्यावर त्या माझ्या आई झाल्या की नाही आणि कुठली मुलगी आपल्या आईसाठी एवढं करते येऊ मी खेळामध्ये मोठं व्हायचं असेल तर मेडिटेशन योगा फार महत्वाचा असतो तुमचा फिटनेस फार महत्वाचा हे कायम लक्षात ठेवा तुम्ही फिट असाल तुम्ही जास्तीत जास्त वर्ष खेळू शकता बाबांना गरज वाटत नाहीये ना योगा क्लास आणि मेडिटेशनची मग राहू दे ना तूच सांग मला कशी येईल एकाग्रता अरे पण मी आहे ना आणि पैशाच्या काळजीने म्हणाले असतील ते फक्त पैशाच्या काळजीने नाही म्हणालो मी माणसामध्ये स्वतःवर विश्वास हवा जिद्द हवी या योगाबिगामुळे नुसतं काही फरक पडत नाही त्याच जिद्दीने 80-85 करत आलोय परवाच्या मॅच मध्ये 95 रन केलेत मी हेच ऐकतो किती वेळा बोलतोय 95 रन केले 95 रन केले 5 धावा कमी का केलेस रे शतकासाठी काय कमी होत्या ना लक्ष कमीकडेच जाणार शतक मारण्यासाठी क्रीजवर टिकायला आत्मबळ लागतं संयम लागतो आहे तुझ्याकडे 95 धावा केल्या कशा केल्यास त्या अरे त्या कशा केल्या यालाही महत्व आहे किती चौकार मारले किती षटकार मारले किती एकेरी धावा होत्या ही सगळी गणितं मांडली जातात शतक मारलं ना की ही सगळी गणित फोल ठरतात माहितीये ना मग नाही कुठे म्हणतोय मी पण तसे स्ट्रोक मारण्यासाठी क्रीजवर टिकून राहण्यासाठी 15,000 इंग्लिश विलोची बॅट लागते ती माझ्याकडे नाही बघितलंस काय कारण देतोय हा तुझ्याचकडे नाहीये फक्त मागच्या प्लेअरची हिस्ट्री माहिती नाहीये तुला विनोद कांबळीकडे काय होत सोलकरकडे काय होत बाबा माझी कुणाबद्दलही तक्रार नाही आजगावकर सरांनी त्याला सांगितलं होतं मेडिटेशन आणि योगाबद्दल माझी काहीच मागणी नाही राहुल मला हेच म्हणायचंय तू स्वतःच स्वतःवर का बंधन घालून घेत नाहीस हे बघ राहुल तुला मी विजय मांजरेकर यांचा एक खूप महत्वाचा किस्सा सांगतो शिवाजी पार्क वर ते मॅच खेळत होते पहिला बॉल ना स्क्वेअर कट करताना हुकला त्यांचा त्यांनी स्वतःला तिथे ओरडून सांगितलं स्वतःला ग्राउंडवर मांजरेकर अर्धा तास स्क्वेअर कट बंद काय होतं ते त्यांनी स्वतःला आउट ऑफ सजेशन दिल्या अरे याला म्हणतात स्वतःवरचा दृढ विश्वास का नाही तुझ्याकडे बॅट 15,000 असो किंवा 15 रुपयाची असो काही फरक पडत नाही त्याने याचा अर्थ आपण काळानुसार बदलायचं देखील नाही कम्प्युटर असताना सुद्धा आपण पाटी पेन्सिल वरच गणित मांडायची हो कारण तुझ्या बापाला हे परवडण्यासारखं नाहीये आणि स्वप्नांनी तुझ्यासाठी आयुष्य वेचावं असं मला वाटत नाही म्हणून बाबा ठीक आहे मग मला क्रिकेट नाही जमलं तर मी गाण्यामध्ये करिअर करेन फार सोपं वाटतं तुला ते राहुल तिकडेही मेहनत तेवढीच आहे कष्ट तेवढेच आहेत ठीक आहे मग सोडून देतो मी सगळं बस तू कोणाला धमकी देतो रे दे सोडून कर कुठेही नोकरी बाबा
बाबा बाबा काय करता है बाबा बाबा तुम्हाला आठवतंय कॉलेज मध्ये असताना तुम्ही क्रिकेटचा ग्राउंड कसा गाजवून टाकायचात ते चप्पत आईस मला म्हणत होती तुमचं क्रिकेट बघूनच ती तुमच्या प्रेमात पडली पण पुढे तुम्ही प्राध्यापक झालात पण मी आईला म्हटलं की तुम्ही लोकांनी माझ्या बाबांना सपोर्ट केलं नाही ना म्हणून नाहीतर माझे बाबा इंडियाचे बेस्ट क्रिकेटर झाले असते हो की नाही बाबा सांगा ना खरं आहे तुझं पण घरची परिस्थिती आई वडिलांचं आजारपण त्यामुळे प्राध्यापक झालं मग अगदी तसं आपल्या राहुल दादाच्या बाबतीत घडलं तर आवडेल तुम्हाला सपना तसं नाहीये बाबा तुम्हीच म्हणता ना माणूस जेव्हा घडतो तेव्हा अनेक जणांचे आणि परिस्थितीचे घाव सहन करत असतो तेव्हाच तो घडतो आई वडील शिक्षक पत्नी आणि समाजच त्यांना घडवत असतो मग राहुल दादाला का नाही घडवायचा बोला ना बाबा खरंय बेटा खरंय तो सर पटतंय ना मग आधी बेल्ट लावा दादा चल उठ लवकर घड्याळात बघ किती वाजलेत ते चल लवकर उठ रे मला खूप भूक लागली नाश्ता करायला चल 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 तू एकटीने कर जा एकटीने कधी नाश्ता केलाय का मी जास्त नाटक केलीस ना तर भुतगुले करे ना तुला स्वप्ना प्लीज सांगितलेलं कळत नाही का तुला अच्छा म्हणजे आमचा दादा आमच्यावर रागावलाय कालचा राग अजून गेला नाही वाटत मी कोण रागवणार अरे विद्या ये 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 विद्या चोरी कशी पकडली गेली एका मुलाची चोरी कसली येतात सगळ्यांना माहितीये विद्या माझी मैत्रीण येते अच्छा ठीक आहे मग मी बाबांना जाऊन सांगते की दादाचं विद्यावेणीवर प्रेम आहे हो हो आणि मी सर्व सोडून नोकरी करणार हे पण सांग काय म्हणालास तू नोकरी करणार आहेस स्वप्ना ए स्वप्ना ए स्वप्ना ए स्वप्ना ए अगं प्लीज स्वप्ना रडू नकोस मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की मी बाबांना कारण सांगत नाही तू पाहतेस की मी किती प्रयत्न करतोय ते आणि मला सुद्धा कळतंय तू किती झटतेस मी क्रिकेटर व्हावं म्हणून पटतंय तरी इतका तडका भडके निर्णय कसा काय घेऊ शकतोस तू अरे काय चुकीचं बोलले रे बाबा म्हणजे बाबा काय बोलले तुला कळलंच नाहीये बर बाबांचा जाऊ दे तुला काय वाटतं ते सांग मला काय आईला बाबा ना मला आम्हाला सगळ्यांना असंच वाटतंय की तू एक मोठा क्रिकेटर व्हावास ठीक आहे ताई साहेब मी खेळणार मी क्रिकेट खेळणार अगदी आत्मविश्वासाने बाबाने सांगितलं तसं पण तू काय करणार सांग हं तू काय करणार मी तू नाश्ता करणार रडत बसली आहे चल चलिये आपण दोघं सोबत नाश्ता करूया गुड मॉर्निंग सर गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग सर गुड मॉर्निंग सर गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बघ राहुल सारखा विद्यार्थी हवा गिटार गिटार अभ्यास अभ्यास क्रिकेट क्रिकेट जे काय करतो ना ते अगदी मन लावून करतो व्हेरी गुड थँक्यू सर राहुल मला बहुतेक लवकरच चष्मा लावावा लागणार अचानक सर हा अचानकच त्याचं काय आता मी इथं आलो ना तेव्हा याच्या हातात गिटार होती हिच्या हातात पुस्तक होतं आता बघतो तर याच्या हातात पुस्तक आहे आणि गिटार गायब आहे म्हणजे चष्मा नक्की लावावा लागणार ओके ओके <Okay, okay. laughs>
राहुल. यस सर. प्रिन्सिपल नावाच्या प्राण्याला चारी बाजूला डोळे असतात. म्हणजे तेव्हा बी सिरियस. अभ्यासाकडे लक्ष दे. यस सर. नुसती गिटार वाजू नकोस. यस सर. लक्षात ठेवा. काय नुसते गिटार वाजवू नकोस. अभ्यासाकडे लक्ष दे. लक्षात ठेवा. काय सर? सर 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 ए सर. ओ सर. सर काय गे साहेब? काय रे सर? बघा ना, हे माझं लोन सँक्शन करत नाहीयेत. सर मी मॅडमचं लोन सँक्शन करू शकत नाही. का नाही करत? सर आधीचे लोनचे आधीच्या लोनचे पैसे हप्त्याचे कापून यांच्या हातामध्ये 3200 रुपये पडत असतील तर मी यांना लोन कसं काय देणार मला सांगा. राईट आहे सर. सर पण अडचणीच्या वेळेस मी कंपनीकडे लोन नाही मागणार तर कुणाकडे मागणार? हो राईट आहे सर. कर्जाचे सगळे हप्ते फेडण्यासाठी जर यांच्याकडून पैसे आपण घेतले तर यांचं घर चालणार कसं? हे पण हे बघा सर, माझा प्रॉब्लेम घेऊन मी नक्की जाणार कुठे मग? अगे मी इथे बसलो असं ना, मला सांग काय प्रॉब्लेम असा? सर मला असं म्हणायचंय की यांचा प्रॉब्लेम तुम्ही सोडवणार कसा? 4000 इन्क्रीमेंट देऊन. 4000 इन्क्रीमेंट देऊन. थँक्यू थँक्यू व्हेरी मच सर. थँक्यू थँक्यू व्हेरी मच सर. थँक्यू. कशाबद्दल रे सर? सर 4000 इन्क्रीमेंट तुम्ही संपूर्ण स्टाफला देणार म्हटल्याबद्दल धन्यवाद सर. सर अरे सर्वांना देऊ का क्रिसमसचा केक असा? केक नाही सर, चेक म्हणतोय मी. शट अप. सॉरी सर. लागलं पाहिजे. आय एम गोइंग टू रिक्वेस्ट यू सर, फक्त मॅडमलाच काय इन्क्रीमेंट तुम्ही देणार आहात? स्वप्नासारखा काम करायला शिका. अच्छा. स्वप्नाने कंपनीला फायदा करून दिला. किती फायदा करून दिला तिला पण माहित नाही. मला पण माहित नाही, पण फायदा झालाय. अच्छा अच्छा, म्हणून मॅडमला 4000 रुपयांचे इन्क्रीमेंट तुम्ही देणार आहात? आम्हाला देणार नाही आहात. नाही ठीक आहे, काहीच देणार नाही आहात. नाही ठीक आहे साहेब, मग मी येऊ? अजिबात नाही. बर बर. अभिनंदन. चला नारायणराव. नाटक्या अगो चेडवा, इतका लोन तुका हवा तरी कशा? सर उद्या रक्षाबंधन ना, त्यासाठी. रक्षाबंधनासाठी 15000 खरेदी तरी काय करतलस ग तू? राखी. राखी 15000? आता ओवाळणी घाल. मी ओवाळणी घालणार नाही, कारण माझ्याकडे नोकरी नाही. ठीक आहे, माझ्या दादाकडे जरी ओवाळणीत घालायला काही नसलं तरी मी माझ्या दादासाठी काहीतरी देऊ शकते ना. काय? एक मिनिट. सरप्राईज. हे काय? तुझ्यासाठी इंग्लिश पिलोची बॅट आणली आहे. स्वप्ना, इंग्लिश बिलो? बाबा इंग्लिश बिलोची बॅग? हे येस. स्वप्ना स्वप्ना थँक्यू थँक्यू व्हेरी मच थँक्यू. दादा. अरे येस स्वप्ना, आज या दादाकडे तुला काय मागायचंय ते माग. मी वचन देतो डेफिनेटली मी तुला देईन. येस येस. Chan chan.
किती दिवस झाले पेशंटला अशा फिट्स येत आहेत? साधारण वर्षभरापासून, पण नेहमी नाही डॉक्टर। डॉक्टर साहेब, तसं काही काळजी करण्यासारखं नाही आहे ना? छे, काळजी करण्यासारखं काही नाही आहे। असे कितीतरी पेशंट्स बरे झालेत। असे असे म्हणजे मी समजलो नाही। अशा फिट्स येणार आहे? बस एक छोटंसं ऑपरेशन केलं म्हणजे शील बी फाईन, ऑल राईट, डोंट वरी। डॉक्टर काय आहे ते स्पष्ट सांगा ना। सांगतो सांगतो, पण इतक्यात पेशंटला कळू देऊ नका। काय झालंय माझ्या स्वप्नाला डॉक्टर? तुमच्या मुलीला ब्रेन ट्यूमर झालाय। राहुल, तू खर तर या घरातला मोठा मुलगा, पण तुला जबाबदारी म्हणून कसली नाही? तू का वागतोस असं? राहुल, असं का वागतोस तू? राहुल, अरे किती दिवस आपल्या धाकट्या बहिणीच्या जीवावर जगणार आहेस तू? तू कुणीतरी मोठ बनावस म्हणून बिचारी अहो रात्र धडपडते स्वप्न। लहान वयात एवढ्या जबाबदाऱ्या येऊन पडल्या तिच्यावर आणि आजारी पडली माझी पोर। अरे तू तिचा आधार आहेस, काहीतरी करून दाखव बेटा। का नाही गेला तू दोन दिवस क्रिकेटच्या प्रॅक्टिसला? एवढी अंगावर काय येतेस तू? येणार जर तू क्रिकेट सोडलं, क्रिकेटची प्रॅक्टिस सोडली फक्त बघ। काय करशील, कट्टी घेईन तुझ्याशी। काय चाललंय विजू तुझं? शांत हो पावतो। तिला तिच्या आजारपणाबद्दल काही कळता कामा नये, शांत होतो। कशी शांत हो? आईच मन नाही कळायचं तुम्हाला? माझ्या काळजाचा तुकडा हो स्वप्न। हो ग बाई, पण असं निराश होऊन कस चालेल? का हो तिच्याच नशिबी हा ब्रेन ट्यूमर। देवावर विश्वास आहे ना तुझा? सगळं ठीक होईल। त्याच्या मनात काय आपल्याला कसं कळणार? आपण काही करून स्वप्नाला बरं करायचंच। तिला मोठ्यातल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये बेस्ट ट्रीटमेंट देऊ, त्यासाठी काय वाटेल ते करू। गरज पडली तर हे घर विकू सुद्धा विकू, पण माझी पोर बरी व्हायला पाहिजे। तिची सगळी स्वप्न आपल्या डोळ्या देखत पुरी व्हायला हवी। होतील, नक्की होतील, पण तूच अशी हातपाय गाळून बसलीस तर कसं होईल? काकू काकू, तुम्ही अजिबात काळजी करू नका। आपली आपली स्वप्न नक्कीच बरी होईल। एक काम करूया, आपण माझ्या पप्पांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि त्यांना भेटू। पापा, डॉक्टर जोशी म्हणतायत तसं काही नाही आहे की नाही?
नाही, मी हेच राहुलला म्हटलं की राहुल अरे असा अचानक कधी कोणाला ब्रेन ट्यूमर होत नाही म्हणून. मिस्टर कुलकर्णी, अनफॉर्च्युनेटली डॉक्टर जोशीचं म्हणणं खरं आहे. मग यावर काय उपाय आहे डॉक्टर? ऑपरेशन, ते पण लवकरात लवकर. आमची तयारी आहे पण स्वप्नाला काही होणार नाही ना? आपण प्रयत्न करायचा. देवाच्या कृपेने सगळं बरं होईल, डोंट वरी. डॉक्टर कधी करायचं ऑपरेशन तुम्ही सांगा, पैशाची अजिबात काळजी करू नका. अच्छा, पैशाची काळजी नाही आहे, फक्त हे ऑपरेशन जर न्यूरोसर्जन नचिकेत पटवर्धन करतील ना तर सक्सेसचे चान्सेस जास्त आहे. मग पप्पा आपल्याला घाई करायला हवी. यस माय सन, पण सध्या तो डॉक्टर जर्मनीला आहे, तो इंडियाला आला की लगेच मी त्याचा अपॉइंटमेंट घेतो. आणि तोपर्यंत काय पप्पा? पप्पा तुम्हाला माहित नाहीये, स्वप्नाला फिट्स येतात सारख्या, त्याचा तिला त्रास होतो. रिलॅक्स रिलॅक्स. अहो पप्पा, आपण स्वप्नाच्या ब्रेनवर कुठलाही त्राण येऊ नये त्याची काळजी घेऊया, तिला आनंदित ठेवूया, रिलॅक्स ठेवूया. हा, पण तिला एकटी कुठे जायला देऊ नका. कधी फिट येऊ शकते अँड यू नो, अँड त्यासाठी पण मी गोळ्या लिहून देतो. पण हे ऑपरेशन खूप मोठं असतं का हो? म्हणजे स्वप्नाला झेपेल ना ते? स्वप्ना काय तुम्हाला अशी तशी मुलगी वाटते का? अरे शी इज अ ब्रेव्ह गर्ल. हा, ती घरी येते ना कधी कधी सचिन बरोबर, मी ऑब्झर्व केलंय तिला, डोंट वरी. डॉक्टर साहेब, आपली फी जवळच्या नातेवाईकांकडून मी फीज घेत नाही. बर, येतो आम्ही. ओके, थँक्यू थँक्यू. अरे सचिन सांभाळतो बेटा. जी पप्पा. जो तारा पप्पा मिस्टेक ना करता होय तो तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस. तू आणि स्वप्ना. बोल बोल. काय वांधो नाही, चल काही नाही, बंद राहिशीस. काही वांधो नाही बेटा, काही वांधो नाही, हो चल चल चल. कमॉन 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 कमॉन. डीव्हीडी प्लेअर, व्हीसीडीज आहेत. येस. क्रिकेट झालं, म्युझिक झालं, आता काय सिनेमात काम करण्याचा विचार आहे की काय? नो, आजपासून या घरा क्रिकेट क्रिकेट आणि फक्त क्रिकेटचे सूर ऐकू येणार आहेत. जेवताना क्रिकेट, झोपताना क्रिकेट, खाता पिता येता जाता क्रिकेट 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 आणि फक्त क्रिकेट. टँग टँग टणंग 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 टणंग. आई बाबा लवकर या. कशाला? अगं काय झालं काय? ताबडतोब वेड्याच्या हॉस्पिटल मध्ये फोन करा आणि विचारा की दोन सीट्स रिकाम्या आहेत का ते. खाता खाता तेच ते. बघितलंस राहुल? म्हणा म्हणा आम्हाला वेडे, म्हणा म्हणा वेडे, म्हणा आम्हाला वेडे, म्हणा गॅलिलिओ, सॉक्रेटिस, ए सॉक्रेटिस, दोस्तो. या दोघांनाही लोकांनी वेडं ठरवलं होतं आणि असंच स्वतःचं हसक करून घेतलं होतं. पण या क्षणी या देशात दोन, ए दोन नाही एकच, तूच काय? हा, आणि या घरात एक महान खेळाडू जन्माला येणार आहे. अरे हा काय प्रकार आहे? अहो काही नाही हो काका, आम्ही क्रिकेटच्या व्हीसीडीज आणल्यात. हो, सचिन लारा अशा उत्तम बॅट्समनच्या शतकांच्या मॅचेस आहेत यात, माहिती. आणि अजून कितीतरी सीडीज. आमचा मित्र लारा आहे. काय लारा आहे? लारा है, लारा है. वाव, आई किती व्हीसीडीज आहेत, म्हणजे मी सचिनच्या मॅचेस आता कधी बघू शकते. येस, माझा थँक्यू सचिन तेंडुलकर. दोघांनी मिळून बघूया आपल्याला काय. आणि तुला माहिती आहे त्या सचिनच्या बॅटिंगचा मी व्यवस्थित स्टडी करणार आहे. अगदी खोलात जाऊन. आणि तुम्ही लवकर मॅच लावून मला बघायचे प्लीज. ओके ओके. रावले पटका. थँक्यू पटका. तुझा भाऊ म्हणजे नाही. दादा,
तरी सचिन तेंडुलकरचा बॅट्समन होशील ना? माझी ही एक इच्छा पूर्ण करशील? माझं स्वप्न पूर्ण करशील ना? दे वचन, वचन दे ना दादा. स्वप्ना घे ती गोळी घे. कसली गोळी आई? ते तुला गरगरल्यासारखं होत ना म्हणून दिले डॉक्टरनी. चल घे पटकन. आणि ह्या पण जवळ ठेव, दिवसात ना तीनदा घ्यायचे. हा आठवण काय बाबा? चल लवकर आटपलं की नाही. चल येते. सावकाश जाग आणि गोळ्या घे वेळच्या वेळी. हो ग. अरे बाबा तुम्ही कुठे निघालात? कुठे म्हणजे? तुला सोडायला येतोय. तुम्ही? मग आम्ही कशाला आहोत? अरे हे काय तुम्ही अजून कॉलेजला नाही गेलात? नाही. तुम्हाला कॉलेज आहे, क्रिकेटची प्रॅक्टिस आहे, अजून काय गे तुंटुन त्याची सुद्धा प्रॅक्टिस आहे. बाबा कॉलेजला जाता जाता आम्ही तुला ऑफिसला सोडू शकतो ना. तुम्ही दोघेही रॉंग आहात. रॉंग म्हणजे? चूक आहात. तुला काय म्हणायचं? काय ना, मला आणि माझ्या गाडीला स्वप्नाला ऑफिसला सोडण्याची सवय झाली. काय आई हा काय प्रकार आहे? राहिला त्यापेक्षा मीच जाते स्वप्नाला सोडायला. काय? अरे याला काय अर्थ आहे? मी सकाळपासून तयार होऊन बसलोय. मी तिचा दादा आहे आणि आम्हा दोघा बहीण भावामध्ये कोणीही पडायची गरज नाही. पण माझ्याकडे गाडी आहे. आता ती माझ्याकडे. माझ्याकडे तीन चावी आहेत. एक मिनिट एक मिनिट, तुम्ही सगळे जरा शांत राहता का? नाही पण असं भांडण्यापेक्षा तुम्ही चिठ्ठ्या का नाही टाकत? ओके चिठ्ठ्याच, भांडणच नको. टाका चिठ्ठी कर बाबा. अरे हो नाव तर लिहू दे. बोला गणपती बाप्पा. हो या स्वप्ना माझ्या नावाचे काढा. माझ्या बघूया बघूया. थांब ना जरा. हा हा. यस है खुश है जमाना जब मेरी तारीख है. स्वप्ना को ऑफिस को छोड़ने का दिन है बस. ए पण ऑफिस मधून आणायला मात्र मी जाणार आहे. नक्की. बाय बेटा. बाय बाय. चला येतो का? चला. सगळ्या चिठ्ठ्यांमध्ये सचिन हेच नाव लिहिलं होत. अशी दूर का अबोला हा सोडला. प्रिय तू अशी दूर का अबोला हा सोडला. तू बोलना तू बोलना तू बोलना तू बोलना. प्रिय तू अशी अबोलीच्या फुला सारखी तू जशी. प्रिय तू अशी दूर का
अबोला सोडला प्रिय तू अशी दूर का अबोला सोडला शपथ हे तुझी गमला पाहून घे प्रीतीचा धनी मी भला प्रीतीची शपथ हे तुझी गमला पाहून घे प्रीतीचा धनी मी भला भ्रमर मी किती ग फिरू भोवती अबोलीच्या फुला तू माझी सोबती प्रिय तू अशी दूर का अबोला सोडला प्रिय तू अशी दूर का अबोला सोडना तू बोलना तू बोलना तू बोलना तू बोलना प्रिय तू अशी दूर का अबोला सोडना अशी दूर का अबोला सोडला काय रे काय झालं नाही काय नाही काय नाही काय नाही ग बाय बाय टेक केअर यांची काय ठोकाठोकी चालली आहे आहो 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 काय करतात कोणच तो आहो अहो काय चाललं तुमचं स्वप्नाला आणायला जायचंय ना विसरलं की काय अगं कसं विसरेन माझ्या लक्षात आहे सगळं लक्ष आहे माझं वेळेकडे स्वप्ना कोचिंग क्लासेस आता हे काय नवीन पोरीच्या डोक्याला ताप होईल असं का करताय तुम्ही मला करू दे अहो पण तुम्ही आता कोणीही मध्ये बोलायचं नाही स्वप्नात झटते सगळ्यांसाठी अहो पण मी नुसता किनाऱ्यावर बसू नये मला काही करायला नको पाण्यात उतरायला नको मी कोणाचं ऐकणार नाही मी ठरवलंय ते ठरवलंय बस अहो पण तुमची तब्येत तरी बघायला नको मला काही बोलू नका बस स्वप्ना कोचिंग क्लासेस बाबा हा काय नवीन प्रकार आहे बाबा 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 मला आता घरी बसायचा कंटाळा आलाय पण बाबा तुम्हाला स्पॉन्डिलिटीचा त्रास आहे आणि डॉक्टरांनी सांगितलंय ना तुम्हाला जास्त बोलायचं नाहीये म्हणून अगं मी कुठे जास्त बोलणार आहे मी फक्त शिकवणार आहे बाबा मला गंडवताय हे बघ तू नोकरी करतेस घर सांभाळतेस आमची काळजी करतेस दादा त्याचं क्रिकेट किती बिझी असतेस तू मी काय करतो काहीच नाही म्हणजे मी उद्या काय करायचं तुझ्याशिवाय माझ्याशिवाय म्हणजे तू उद्या सासरी गेल्यानंतर मला काहीतरी काम हवंय ना म्हणून आतापासून सवय करतो त्याचे बाबा अजून मॅडम काय स्वप्न अजून तू छोले मसाल्याबद्दल आईला काय टिप्स नाही दिल्यास तुला आवडतात म्हणून तर आईने बनवलं तुझ्यासाठी माहिती तेच म्हणते मी छोले म्हटलं की घर डोक्यावर घेणारा तू आज मिटक्या मारत छोले खातोस हल्ली मला आवडायला लागलेत खरंच छान आहे
अहो आज काय गंमत झाली, सोमन काकू आल्या होत्या वांगी घेऊन, मला म्हणाल्या विषय नको बदलूस. ए बरोबर आहे ना तिचं, आता विषय जेवणाचा चाललंय ना, चला व्यवस्थित जेवा बघू. तुम्ही तुम्ही तिघाही माझ्यापासून काहीतरी लपवताय. मी बोलणार नाही तुमच्याशी कायमची. मग काय चाललंय, काय कुणी कुणी क्लासेस काय घेताय, कुणी नोकरी काय शोधताय, कुणी छोले खाते आवडीने, आणि आई तू तू तर मला काही कामच करू देत नाहीयेस. तुम्ही ठरवलंय का? तू तिच्या गोळ्या बघून आणतो आणतो पाणी हवंय का बाळा? स्वप्ना काय होत आहे ग? सॉरी यार. सचिन तुझं लक्ष नाही आहे प्रॉपर प्रॅक्टिस मध्ये. सचिन तू काहीतरी लपवतोयस माझ्यापासून. स्वप्नाच्या आजारा सचिन प्लीज. विद्या विद्या मला माहित नाही की स्वप्नाला मी आवडतो का नाही, पण मला स्वप्ना खूप आवडते अगदी मनापासून. तिच्यावर खूप प्रेम आहे का माझं, तिच्याशिवाय मी जगू शकत नाही. तिने माझ्याशी लग्न करावं अशी माझी खूप इच्छा आहे, पण तसा हट्ट नाहीये. हट्ट एवढंच आहे की तिने फक्त आनंदात असावं अगदी शेवटपर्यंत. अग पण तिलाच का ब्रेन ट्यूमर व्हावा का? विद्या स्वप्नाच्या त्या गोड हसऱ्या चेहऱ्याकडे पाहिलं ना की मला तिचा ट्यूमर आठवतो. अस्वस्थ होतो मग मी, अर्थात तिच्या समोर वावरताना मी हसत असतो, पण त्याचवेळी मनात खूप रडत असतो याची तिला कल्पनाही नसेल. नसलेलीच बही. विद्या विद्या आलो आलो मैं कम इन डॉक्टर. अरे स्वप्ना कम कम, ये बेटा बस. काय म्हणतेस आज असं अचानक? कधीतरी यावंच लागणार आहे इथे असं अचानक, थोडी लवकर आले इतकंच. डॉक्टर माझ्या हातात आता किती दिवस शिल्लक आहेत?
कशासाठी? मला सगळं कळलंय डॉक्टर. काय नाही बेटा, एक छोटासा ऑपरेशन आहे आणि त्यानंतर यू विल बी फाईन. कोणाला कळणार पण नाही की तुला ब्रेन ट्यूमर होता. ऑपरेशन यशस्वी होण्याची शक्यता किती आहे सांगा ना डॉक्टर. हे का विचारतेस तू? त्यासाठी खर्च किती येणार आहे? ओफो, डोंट वरी, मी आहे ना. अगं तू सचिनची मैत्रीण आहे ना, मी तुझ्याकडनं पैसे घेतले तर तो मला घरामधून बाहेर काढेल. म्हणजे ऑपरेशन मोठं आहे आणि माझे वाचण्याचे चान्सेस कमी आहेत. हे तुला कोणी सांगितलं? तसं नाहीये तर मग ऑपरेशन का करताय? बघ असं आहे, ब्रेन ट्यूमर नावाचा एक प्राणी आहे जो तुला त्रास देतोय, म्हणून तुझे आई बाबा राहुल सचिन घबराणार काय? ते मला म्हणाले ऑपरेशन करा आणि हकला वा प्राण्याला बाहेर. सिंपल. मग मला का नाही सांगितलं डॉक्टर? डॉक्टरी संकेत सोडून वागलो, पण तुझे आई बाबा राहुल सचिन साठी. आणखीन एकदा डॉक्टरी संकेत मोडाल माझ्यासाठी? बोल बेटा. मला हे कळलं आहे, प्लीज कुणालाही कळू देऊ नका. कॉलेजच्या नाटकात एकदा ऍक्टिंग केली होती मी, तशीच ऍक्टिंग परत हिते करावी लागेल हे माहित नव्हतं मला. नाही नाही कळणार कोणाला. ओके, थँक्यू डॉक्टर, येते मी. अरे काही चाह तरी? नाही नको, इतका वेळ नाहीये माझ्याकडे, खूप काम आहेत, ती आटपायला हवीत, येते मी. ओके. बाबा आई, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. बोल. मला तुमच्याकडे आज काहीतरी मागायचं आहे. अगं माग की, तुला कधी कशाला नाही म्हटलंय आम्ही? आपण दादाचं लग्न ठरवलं तर? हे काय आता मध्येच? आणि मग दादाच्या करिअरचं काय ग? मी तुला काय म्हणतो, दादासाठी तू मुलगी बघितलीस? मला असं वाटतं की विद्याशी त्याचं लग्न व्हावं. विद्याशी? तुला ती योग्य वाटते? मला असं वाटतं माझी उणीव ती नक्की भरून काढेल. होऊ दे ना तुझ्या मनासारखं. दादा, विद्या. काय झालं? अरे बघत काय राहिलाय, पाया पडा आई बाबांच्या. का काय, मी म्हणते म्हणून पाया पडा दोघांनी. चल सचिन, तू नाही रे, तुम्ही दोघ सुखी राहा. थांब रे. अरे आई बाबांनी तुमच्या दोघांच्या लग्नाला परवानगी दिली आहे. स्वप्ना, तू तुझ्या दादासाठी आणखी काय काय करणार आहेस सांग. स्वप्ना, एक मिनिट. मी काय म्हणतो, या आनंदाच्या क्षणी फर्स्ट क्लास गाणं झालं तर काय बोलतो? काय बोलता आपलं, काय म्हणता? अरे हो, पण गाणं कोण गाणार? तू. मी? हो रे, काय करे. अरे म्हण रे, म्हण राहुल. मी गा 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 गा. अरे नाही यार, मी गाणार रे दादा. अरे कदाचित उद्या तुझं गाणं ऐकायला मी इथे असेल नसेल. म्हणजे जोपर्यंत तू एक मोठा क्रिकेटर होत नाहीस तोपर्यंत काय तू लग्न करणार नाहीयेस. आणि तोपर्यंत मी सासरी नाही का निघून जाणार? माझ्यासाठी नाही निदान तुझ्या विद्यासाठी, माझ्या होणाऱ्या वहिनीसाठी तरी गा ना. ठीक आहे, मी गाईन, पण मी तुझ्यासाठी गाईन. फाईन, मी गिटार आणतो आता. कर धंटडन स्टार. थँक्यू.
अभी आपके सामने कुलकर्णी घराने के बहुत बड़े सिंगर जो क्रिकेटर है वो गाना गाने जा रहे हैं राहुल, उनके लिए तालियां। विश्वासाने हो प्रेमाने विश्वासाने सुख आपुले बहरावे एकमेका सोबतीने जीवन हे गावे भाषा डोळ्यांनी बोलावी डोळ्यांनी ऐकावी हो डोळ्यांची भाषा डोळ्यांनी बोलावी डोळ्यांनी ऐकावी हो भोळ्या मनाच्या बेबंद आशा मन तुझे माझे मोहवी क्षणभंगुर या जीवनी मग अर्थ नवे द्यावे सप्तसूर रंग सजणी तुझ्या सवे भावे प्रेमाने विश्वासाने सुख आपुले बहरावे
आले का सगळे? मॉर्निंग बसा हे नार्या काय रे? गुड मॉर्निंग सर. मॉर्निंग काय तब्येत ठीक आहे ना? काय आहेत का तक्रार? नाही काय नाही, चुगली नाही, स्वप्नाबद्दल काय बोलत नाही, काय झालं काय तुका? सर तुम्ही दौऱ्याला गेल्यापासून स्वप्न ऑफिस मध्ये आलीच नाहीये सर. ती मॅच बघत बसले असतात. मॅच तिला आता मी, तू एक काम कर, तू बेगन जाने एक टीव्ही घेऊन जा. टीव्ही? हा तो कशाला? मी कॅबिन मध्ये बसून काय काय करतले तू अजून बोल. काय? अरे मॅच तू टीव्ही आडून अंगात ठेव रे. स्वप्न कसता बघतले क्रिकेट? हा मग मी बघता. स्वप्न कशी दांडी मारता? नाही सर, स्वप्न ऑफिसला येऊ शकणार नाहीये. स्वप्न हॉस्पिटल मध्ये ऍडमिट आहे. ओ नाटक करताना देत आलं तू का? तुझी मेहुणीक नोकरी ठेवी म्हणा तू सारा नाटक करता ना? नाही सर, मी खरंच बोलतोय. स्वप्न हॉस्पिटल मध्ये ऍडमिट आहे. होय त्या सचिनचा सिक्सचा टीव्ही सुद्धा निघून तिच्या डोक्याला लागला म्हणा रे? नाही सर, चेंडू डोक्याला लागल्यामुळे ती ऍडमिट नाहीये. तिला तिला ब्रेन ट्यूमर झालाय सर. नाटक करत रे तू. तुझ्या मेवणीला नोकरीला ठेवण्यासाठी तू नवीन नाटक दाखवत माका. ऍक्टिंग करत रे तू? नाही सर, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा. स्वप्नाला ब्रेन ट्यूमर झालाय आणि हे तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर विचारा या स्टाफला. मोरे मोरे मला सांगा, स्वप्नाला ब्रेन ट्यूमर झालाय की नाही? आ झालाय की नाही मला सांगा. सांगा साहेबांना. कामत कामत मी खोटं बोलत नाही ना. ब्रेन ट्यूमर झालाय ना स्वप्नाला? आपल्या स्वप्नाला ब्रेन ट्यूमर झालाय की नाही? सांगा सांगा ना साहेबांना. मी बोलतोय त्यांना खोटं वाटतंय. सांगा बघा मॅडम मॅडम मी खोटं बोलत नाही की नाही? पहा पहा एक वेळ मी खोटं बोलत असेल सर साहेब, पण या या स्टाफच्या चेहऱ्यावरचे भाव खोटं ठरणार नाहीत साहेब. त्यांच्याकडे बघा, मी खोटं मी खोटं बोललेलो नाहीये. तू खरं बोलतोस मला माहित असा. तू डोळ्यातलं पाणी सांगते रे, तू खरं बोलतोस रे बाबा. अरे तुझ्यातला चांगला माणूस जागा झाला ते मला बरं वाटलं रे. अरे गप रे गप, तिका काय नाही होतल रे, तिका काय नाही होतल रे. सगळं ठीक होत, सगळं ठीक होत. माझ्यासाठी एवढं करतोयस, त्याच्या बदल्यात या शब्दाशिवाय मी तुला दुसरं काहीही देऊ शकत नाही. स्वप्ना हे बघ, स्वप्ना मला काही एक नकोय. तू फक्त लवकर बरी हो काय? येऊ मी? तू आराम कर, आई बाबा बाहेर आहेत. आणि हो, तुझ्या राहुल दादाच्या प्रॅक्टिसवर लक्ष ठेवायचं ना, मला काय जबाबदारी दिलीस ना मला. येऊ?
खोया या बा गावली बघ हंगा या काय ग ना सांगता दांडी मारता ग ओय मी बॉस असा माझी पण काय इज्जत असा किती करता तू तुका मॅच बघूचा असा तर हॉस्पिटलात जाऊन झोपून राहायची काय करत असा गो तू ऑफिसात ये मी टी व्ही घेतला टी व्ही तर बसून मॅच बघ मस्त हा असा बहाना करू नकोस मका शेंडी लावतेस तू मी डेंजरस माणूस हा डोकं पिरतलं तुका डिसमिस करतलं डिसमिस हा आम्ही ऍक्टिंग नाही करतो हा सर आज तुम्ही ओव्हर ऍक्टिंग करताय नाही गो छडवा ऑफिसात सगळं स्टाफ तुका मिस करता ग आणि तुम्ही मी पण मिस करतो ग मी पण मिस करतो आज माझं मन भरून आलं आयुष्यात मी प्रथमच आपल्या स्टाफसाठी रडणारा बॉस बघितला कुलकर्णी साहेब स्वप्न माझ्यासाठी फक्त स्टाफ नाही शीज लाईक माय चाइल्ड माय बेबी माय जुली जुली ती पण तिच्यासारखी नेहमी मला बोलायची डोंट ड्रिंक डॅड डोंट ड्रिंक एकदा मी खूप ड्रिंक केलं होतं आणि ॲक्सिडेंट केलं आणि माझी जुली ऑन द स्पॉट केली जेव्हा म्हणते ना डोंट ड्रिंक मला माझी जुली आठवते ओ गॉड आय एम सॉरी पण तुम्ही काय घाबरू नका तिला काय होणार नाही गॉड इज ग्रेट डोंट वरी ओके आता कशी वाटली गुड न्यूज अरे पण कसली गुड न्यूज हो सांगतो सांगतो स्वप्ना आज मी नॉट आउट 97 रन्स केले आणि म्हणून आम्ही जिंकलो आणि मी दोन कॅच तोडल्या म्हणून आम्ही जिंकलो कॅच सोडल्यामुळे आता मला सांगा काकू मी जर का दोन कॅच सोडले नसत्या तर त्यांनी 125 रन केले नसते त्यांनी 125 रन केले नसते तर याला कसले 97 करता येतात काय सचिन सॉरी पण काही म्हणा आज मॅचचा हिरो राहुलच होता आणि स्वप्ना आजगावकर सरांनी सांगितलंय की येत्या 15 तारखेच्या फायनल मध्ये जर का मी चांगला खेळलो तर इंडियन टीम मध्ये सिलेक्शन होण्याचे माझे चान्सेस खूप आहेत हॅलो एव्हरीबॉडी अरे बाबा तुम्ही सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे आजचा दिवसच गुड न्यूजचा दिसतोय काय म्हणता डॉक्टर डॉक्टर पटवर्धनांनी ऑपरेशन साठी 15 तारीख ठरवली आहे बस ऑपरेशन झालं की 5-7 दिवसात स्वप्ना घरी पण काका 15 तारखेलाच ऑपरेशन करावं लागेल का हो का रे नाही म्हणजे 15 तारखेलाच माझी फायनल मॅच आहे आणि बट इट्स ओके मॅच कॅन्सल मॅच कॅन्सल का स्वप्ना माझी इच्छा आहे की तू पॅव्हेलियन मध्ये असावीस आणि मी तुझ्या समोर 6 आणि 4 मारावे ठीक आहे तुझी आहे ना इच्छा डॉक्टर आपण माझं ऑपरेशन पुढे नाही ढकलू शकत काय काय अगं काहीतरी काय बोलते स्वप्ना किती मुश्किलीने डेट मिळवली आहे डॉक्टरांनी नाही डॉक्टर ऑपरेशन कॅन्सल नाही करायचं काळजी करू नकोस दादा मी काय तुला इतक्यात सोडून जाणार नाहीये स्वप्ना ओके ओके माझा निर्णय आता फायनल निर्णय ओके मॅच पण होईल आणि ऑपरेशन पण होईल अरे बाबा दोन्ही फायनल आपणच जिंकणार आहेत तो काळजी कशाला करायची हो दादा तुला ही मॅच खेळावीच लागेल माझ्यासाठी तुला मॅच खेळावीच लागेल स्वप्नासाठी ओके ऑल द बेस्ट थँक्यू काका ओके ओके ऑल द बेस्ट
ओके बाय बाय बर Come in, doctor. Come. Hey, aaple Dr. Patwardhan. Hello. How is the patient? Oh, absolutely fine. Good. No diabetes, slightly lower side blood pressure, but otherwise everything is fine. Good. Then we can confer on 15th. Yes, yes, of course. Okay. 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 Relax. Come. All the best. Yeah! விஜு விஜு அவர் பாவ ஸ்வதாலா தூ ஹே பக் ஆபரேஷன் நந்தர் ஸ்வப்னா பூர்வி சர்க்கிஸ் ஹஷ்னாரி துலா பகையலா மிழல் ரோடு நக்குஸ் काळजी करायचं कारण नाही मिस्टर कुलकर्णी ऑपरेशन इज सक्सेसफुल डोंट वरी एव्हरीथिंग इज ऑल राईट ओके थँक्यू डॉक्टर नाउ आय वुड लाइक टू कॉल ऑन द मॅन ऑफ द मॅच अँड द विनिंग कॅप्टन राहुल कुलकर्णी ऑफ कीर्ती कॉलेज बाबा स्वप्ना कशी आहे आता ठीक आहे ऑपरेशन व्यवस्थित झालं डॉक्टरने तिला 24 तास अंडर ऑब्झर्वेशन ठेवलंय थँक गॉड काका आम्ही मॅच जिंकलो राहुल मॅन ऑफ द मॅच अभिनंदन राहुल थँक्यू बाबा
हॅलो. हां हॅलो सचिन. अरे गुड न्यूज आहे, आपला राहुल इंडियन टीम मध्ये सिलेक्ट झाला. काय तो आहे का बाजूला? सर एक मिनिट, मी त्यालाच देतो. आसगावकर सर. हॅलो सर. अरे कॉंग्रॅट्स. सर कशाबद्दल आहे? अरे तू इंडियन क्रिकेट टीम मध्ये सिलेक्ट झाला आहेस. काय? थँक्यू सर. अरे माझे कसले आभार मानतोस. कॉंग्रॅट्स वन्स अगेन. कॉंग्रॅट्स. थँक्यू. आई माझं इंडियन टीम मध्ये सिलेक्शन झालंय. येस. काय सांगतोस? काय? येस बाबा. अभिनंदन. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच. स्वप्नाला सांगायला हवंय. हो हो, कधी मी तिला सांगतो असं झालंय. एक्सक्यूज मी. येस. स्वप्ना शुद्धीवर आलेली आहे, तुम्ही तिला भेटू शकता. चल चल. स्वप्ना. स्वप्ना बघ, दादा आलाय. स्वप्ना. हे मी इंडियन क्रिकेट टीम मध्ये सिलेक्ट झालोय. हा अभिनंदन. थँक्यू. हे फक्त तुझ्यामुळे झालं स्वप्ना, फक्त तुझ्यामुळे. आता बघ, मी सचिन तेंडुलकर सारखा मोठा क्रिकेटर होतो की नाही. स्वप्ना. स्वप्ना. काय झालं अगं? काय होतंय बाळा? आओ. अरे डॉक्टरला बोलव ना. डॉक्टर. स्वप्ना. डॉक्टर. आओ. काय झालं? डॉक्टर. स्वप्ना बेटी. डॉक्टर. हे स्वप्ना. स्वप्ना. काय होत आहे? प्लीज डॉक्टर. I'm so sorry. She's no more. डॉक्टर, अब तुम्ही डॉक्टर तुम्ही काहीतरीच काय बोलताय तुम्ही? ती आता माझ्याशी बोलत होती, तिने माझं अभिनंदन अभिनंदन केलं. है ना बाबा, ती बोलली ना आपल्याशी. स्वप्ना बाळा. स्वप्ना. हे बघ, मी तुझा दादा. स्वप्ना, तू मला वचन दिलंयस ना माझ्या सगळ्या मॅचेस तू पॅवेलियन मध्ये बसून बघणार आहेस ना? मी कसा 4-6 मारतो तुला बघायचं आहे ना. काल सुद्धा मी खूप छान खेळलो का? मी खूप 4-6 मारले. हा विचार सचिनला. सचिन तू सांग ना तिला. सचिन सांग ना तिला. हे बघ हे बघ, आई तू का रडतेस? तिला काय नाही झालं, ती आता उठेल बघ. ना बाळा, डोळे उघड ना. बाबा बाबा, तुम्ही तिला सांगा सांगताय ना, ती तुमचं नेहमी ऐकते. फक्त एकदा ऐका. स्वप्ना, आई तू रडू नकोस ना, तिला काय नाही झालं, ती आता उठेल. बाबा उठ ना. बाबा बाबा, तिला उठवा ना, तिला फक्त एकदा सांगा ना, फक्त एकदा सांगा ना, ती तुमचं नेहमी ऐकते ना. ए स्वप्ना, तू माझ्याशी कधीच कट्टे घेऊ शकत नाही. हो ना? मग तू काय नाही झालं तिला, ती आता उठते. स्वप्ना उठ ना. स्वप्ना प्लीज, एकदा माझ्याकडे एकदा बघितलं माझ्याकडे प्लीज. दादा मी गेले तर का आठवण माझी.
शी।